तर नमस्कार मित्रांनो, मी जगदीश लिंबूडकर. आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मेमरी क्रिएटर्स या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जात आहोत तामिनी घाट धबधबे बघायला. आता बघा, आपण सुरुवात करत आहोत भागाड येथून. भागाडमध्ये पोस्को कंपनी आहे, त्या कंपनीच्या समोरूनच आपण व्हिडिओ चालू केले आहे. चला तर मग.
तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. थँक्यू.